Hello friends, in the last lecture we are discussed single plate clutch and multi plate clutch system, and in today's lecture I am going to explain next types of a clutch. Before that we will study difference between single plate and multi plate clutch. First is the torque transmission capacity is less in case of single plate clutch because only one plate is used, but in case of multi-plate clutch, torque transmission capacity is more. Heat dissipation is fast because only one plate is used. Therefore, what heat is generated, that must be able to transmit to the surrounding. But in case of multi-plate clutch system, number of plates are mounted on side by side. Therefore, heat dissipation capacity is low or slow. Lining life is less because only one plate is used. Therefore, friction is always between one plate and that flywheel. But in case of multi-plate clutch system, lining life is more because number of plates are used. For same torque capacity, its size can be taken more because size more का होतो, आपला फ्रिक्शन सरफेस वाढवायचा असेल तरच आपल्याला पॉवर वाढतो, आणि फ्रिक्शन सरफेस वाढवायचा असेल तर त्या प्लेटची साईज जी आहे, क्लच प्लेटची साईज ती मोठी घ्यावी लागते. बट इन केस ऑफ मल्टीप्लेट क्लच सिस्टम आपण स्मॉल क्लच प्लेट जरी घेतले तरी फ्रिक्शन सरफेस एरिया जो आहे तो लार्ज मिळतो, कारण का एका प्लेटचा एरिया πr², दुसऱ्या प्लेटचा एरिया दुसरा πr², असे आपण 4 यूज केले तर त्याची जी साईज आहे ॲज कम्पेअर्ड टू डायमीटर मी म्हणतोय तो काय होतो, कॉम्पॅक्ट होतो. म्हणून त्याच्यामध्ये मेन्शन केलं आहे. मेंटेनन्स इज इझी, मेंटेनन्स इज डिफिकल्ट बिकॉज मोर नंबर ऑफ प्लेट्स आर used in small car and vehicles having less load capacity. लोड कॅपॅसिटी जिथं किंवा आहे किंवा स्मॉल गाडीमध्ये आपण ती यूज करतो आहे, आणि मल्टीप्लेट क्लच जिथं हाय टॉर्क ट्रान्समिशन रिक्वायर्ड आहे हेवी व्हेकल ट्रान्सपोर्टेशन सिस्टीममध्ये आपण काय करतो आहे, मल्टीप्लेट क्लच सिस्टीम यूज करतो आहे. नेक्स्ट टाईप इज अ सेंट्रीफ्युगल क्लच. नावातच आहे सेंट्रीफ्युगल क्लच वर्क्स ऑन द प्रिन्सिपल ऑफ सेंट्रीफ्युगल फोर्स. आता सेंट्रीफ्युगल क्लचचा डायग्राम तुम्हाला दिसतोय. हा जो आहे हा ड्रायव्हिंग मीन्स इनपुट आहे, हा आउटपुट आहे, हा त्याचा फ्रंट व्ह्यू आहे, आणि दिस इज अ साईड व्ह्यू. हे जे स्प्रिंग दिसतात इथं स्प्रिंग आहे, आणि याच्यामध्ये आपण काय आहे फ्रिक्शन लाईनिंग आहे त्याच्या आत साईडला. साईड व्ह्यूला 4 दिसतील. आता ॲक्च्युली नॉर्मली वर्क कसा होतो बघा, ज्या वेळेस इनपुट शाफ्टचा स्पीड ठराविक RPMच्या पुढे जात नाही आहे ते तोपर्यंत तो काय होत नाही, याच्या कॉन्टॅक्टमध्ये येत नाही, हे दोन्ही मीट होत नाही आहेत. मग तोपर्यंत आपला पॉवर काय होत नाही आहे, आउटपुट शाफ्टपर्यंत ट्रान्सफर होत नाही. तेच सगळं त्याच्यामध्ये मेन्शन केलं आहे. सेंट्रीफ्युगल क्लच इज अ क्लच दॅट युजेस सेंट्रीफ्युगल फोर्स टू कनेक्ट 2 कॉन्सेंट्रिक शाफ्ट. हे 2 शाफ्ट जर मला कनेक्ट करायचे असतील तर आपण काय करतो आहे, सेंट्रीफ्युगल क्लच सेंट्रीफ्युगल फोर्सच्या सहाय्याने तो काय करतो आहे, कनेक्ट होतात. विथ द ड्रायव्हिंग शाफ्ट नेस्टेड इनसाइड दी ड्रिवन शाफ्ट. मीन्स हा जो ड्रायव्हिंग शाफ्ट आहे नेस्टेड मीन्स आतमध्ये बांधलेला आहे, थोडक्यात आतमध्ये आहे. ड्रिवन शाफ्टचा तो आतमध्ये आहे. इट कन्सिस्ट ऑफ नंबर ऑफ शूज ऑन इनसाइड ऑफ अ रिम ऑफ पुली. द आउटर सर्फेस ऑफ पुली इज कवर्ड विथ फ्रिक्शन मटेरियल. धिस पुली इज कवर्ड विथ अ फ्रिक्शन मटेरियल अँड ऑल्सो दिस ड्रायव्हिंग शाफ्ट कॅरीज this friction lining material, so that when it comes in contact with these surfaces it will engages. That means input power is transmitted to output shaft. These shoes are moved radially, means radially outward move होतात in a guides. त्याचं वर्किंग कसं आहे बघूया. As the speed of the shaft increases, the centrifugal force on the shoes increases. Means ह्या शाफ्टचा स्पीड इन्क्रीज झाला तर याचा सेंट्रीफ्युगल फोर्स वाढतो, कारण याचा काहीतरी मास आहे आणि ते आउटवर्ड डायरेक्शनला मूव्ह होतात आणि याच्या कॉन्टॅक्टमध्ये येतात. लक्षात येतं. जो सेंट्रीफ्युगल फोर्स कमी असेल तर तो काय होत नाही, त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये येत नाही. नॉर्मली हे आपण स्कूटरमध्ये वगैरे यूज करतोय. वेन द सेंट्रीफ्युगल फोर्स इज लेस दॅन स्प्रिंग फोर्स द शू रिमेन्स इन द सेम पोझिशन ॲज वेन द ड्रायव्हिंग शाफ्ट वॉज स्टेशनरी. But when the centrifugal force is equal to spring force, the shoe are just floating. Means centrifugal force is equal to spring force आला तर shoe just float होतात. Means आपला काय असला पाहिजे, centrifugal force is always greater than spring force.
मगच ते काय होतील, दोन्ही कनेक्ट होतील. वेन दी सेंट्रिफ्युगल फोर्स एक्झिट्स दी स्प्रिंग फोर्स, दी शू मूव आउटवर्ड अँड कम इन कॉन्टॅक्ट विथ दी ड्रिव्हन मेंबर प्रेसेस अगेन्स्ट इट. हे सगळं वर्किंग त्याच्यामध्ये आहे. दी फोर्स विथ विच शू प्रेसेस अगेन्स्ट द ड्रिव्हन मेंबर इज द डिफरन्स ऑफ सेंट्रिफ्युगल फोर्स अँड स्प्रिंग फोर्स. मीन्स सेंट्रिफ्युगल फोर्स जर आपला वाढला तर इथं जो कनेक्शन आहे तो स्ट्रॉंग होत जाणार आहे. हा जो कनेक्शन आहे ह्या दोन्हीमधला कनेक्शन स्ट्रॉंग होणार आणि आपल्याला मॅक्सिमम पॉवर ट्रान्समिशन तिथे मिळणार आहे. द इन्क्रीज इन स्पीड कॉजेस शू टू प्रेस हार्डर अँड एनेबल्ड मोर टॉर्क टू बी ट्रान्समिटेड. मीन्स मोर टॉर्क काय तिथं आपला ट्रान्समिट होतो. हा जो पार्ट आहे हा काही नाही आहे, चुकून आलेला आहे. ओके, अशा प्रकारे तुम्हाला वर्किंग ऑफ सेंट्रिफ्युगल क्लच हा डिफरंट आहे थोडा. सेम कॉपी पेस्ट करायचं नाही आहे. सिंगल प्लेट मल्टी प्लेट आपण सेम घेऊ शकतो. कोन क्लचचा पण सेम घेऊ शकतो. पुढचा जो पार्ट आहे कोन क्लच, फक्त त्याचा जो शेप आहे फ्रस्टम ऑफ कोन आहे तिथं, म्हणजे कोनचा कोन टाईप शेप आहे. हा जो कोन आहे फ्लायव्हील पण कोनिकल शेपमध्ये आहे असा कोन, आणि याच्या आतमध्ये जो आपण फ्रिक्शन लाइनिंग मटेरियल म्हणजे जो क्लच प्लेट आपण यूज करतोय तो पण काय कोनिकल शेपमध्ये. हाच फक्त बेसिक डिफरन्स आहे. हा इनपुट शाफ्ट आहे, हा आउटपुट शाफ्ट आहे, ड्रायव्हिंग अँड ड्रिव्हन शाफ्ट. बाकी सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये तेच मिळेल. कोन क्लच कन्सिस्ट ऑफ फ्रिक्शन सर्फेसेस इन दी फॉर्म ऑफ कोन. हे जे काय इन दी फॉर्म ऑफ कोन फ्रिक्शन सर्फेसेस इथं जो आहे कोनिकल शेपमध्ये, एवढाच फक्त त्याच्यामध्ये डिफरन्स आहे. द इंजिन शाफ्ट कन्सिस्ट ऑफ अ फिमेल कोन. फिमेल कोन म्हणजे त्याच्यामध्ये जो काय याला आपण काय म्हणतोय इंजिन शाफ्ट म्हणजेच काय हा फिमेल कोन आहे, आणि याच्या आतमध्ये हा आपला काय मेल कोन, जेणेकरून ते दोन्ही काय होतात एंगेजेड कंडिशन. जसं तुम्ही फर्स्ट इयरला मेल फिमेल पार्ट जॉ केला वर्कशॉपमध्ये बनवला होता तसाच तो मेल फिमेलचा पार्ट आहे त्याच्यामध्ये फिटिंगसाठी. नॉर्मली इट इज यूज्ड फॉर फिटिंग. द मेल कोन इज माउंटेड ऑन द स्प्लाइंड शाफ्ट. It has friction surfaces on the conical portion. The male cone can slide on the clutch shaft. हा जो काय मेल कोन आहे, this is a male cone, is mounted on this output shaft and this can be slide over due to spring force. ह्याच्यावरती काय होतं स्प्लाइंड शाफ्टवरती हा आयदर वेला काय होऊ शकतो, मूव्ह होऊ शकतो का एंगेज आणि डिसएंगेज होण्यासाठी. लक्षात ठेवा, आपण प्रेस केला तर तो बॅक साईडला येईल, रिलीज केला तर तो एंगेज कंडिशनमध्ये जाणार आहे. When the clutch is engaged, the friction surfaces of the male cone are in contact with the female cone due to force of spring. When the clutch pedal is pressed, the male cone slides against the spring force and the clutch is disengaged. जसं तुम्हाला वर्किंग मी सिंगल प्लेट मल्टी प्लेटचं सांगितलं आहे, सेम कोन क्लचचं पण आहे, फक्त डायग्राम डिफरंट आहे. आणि कन्स्ट्रक्शनमध्ये तुम्हाला काय लिहायचं आहे, मेल फिमेल पार्ट्स त्याच्यामध्ये मेन्शन करायचं आहे. आणि आजचा लास्ट पार्ट आहे डायफ्रॅम क्लच. डायफ्रॅम क्लचमध्येच काय सिंगल एक डायफ्रॅम प्लेट आपण त्याच्यामध्ये यूज करतो इन्स्टेड ऑफ त्याच्यामध्ये काय स्प्रिंग फोर्स आपण काय करतो डायफ्रॅम आपण यूज करतो आहे त्याच्यामध्ये. हे डायफ्रॅम स्प्रिंग आपण त्याच्यामध्ये मेन्शन केलं आहे. जो ब्ल्यू कलरचा दिसतो आहे दिस इज अ डायफ्रॅम स्प्रिंग. तो स्प्रिंग काय करत असतो या क्लचवरती फोर्स एक्झर्ट करत असतो प्रेशर प्लेट. अ रिलीज लिव्हर इज नॉट रिक्वायर्ड बिकॉज इन दिस क्लच इन्स्टेड ऑफ कॉईल स्प्रिंग द डायफ्रॅम स्प्रिंग इज यूज. जसं आपण म्हणतोय रिलीज लिव्हर, इनपुट आणि आउटपुट आपण एंगेज आणि डिसएंगेज करण्यासाठी आपल्याला लिव्हर लागतो. टू व्हीलरला फोर व्हीलरला, तसं डायफ्रॅम क्लच जर यूज केला असेल तर लिव्हर लागत नाही. द डायफ्रॅम स्प्रिंग इज इटसेल्फ प्रोव्हाइड्स अ सिरीज ऑफ लिव्हर्स. त्याच्यामध्ये इनबिल्ट लिव्हर्स असतात. द डायफ्रॅम स्प्रिंग क्लच इज मोर सुटेबल इन दी फ्रंट व्हील ड्राईव्ह मोटर कार्स. ज्यामध्ये फ्रंट व्हील ड्राईव्ह मोटर कार्स आहेत, म्हणजे फ्रंट व्हील मोटर कार मीन्स वॉट, ज्या ठिकाणी आपण जी आपली पॉवर फ्रंट व्हीलला दिली आहे. नॉर्मली आपण काय करतोय, कोणतेही आपण ट्रक बघा, बस बघा, फोर व्हीलर कोणताही बघितला, जी काय पॉवर आपण देतोय बॅक व्हीलला देतोय त्याला आपण म्हणतोय बॅक व्हील मोटर ड्राईव्ह. आपण इथं मेन्शन केलं आहे फ्रंट व्हील मोटर ड्राईव्ह जिथं असेल तिथं आपण काय करतोय डायफ्रॅम क्लचचा यूज करतोय. डायफ्रॅम स्प्रिंग इज कॉम्पॅक्ट, हेन्स इट कॅन बी अकोमोडेट दी स्मॉल बेल हाऊसिंग. याचा जो साईज आहे कॉम्पॅक्ट आहे, तुम्ही बघू शकताय. डायफ्रॅम स्प्रिंग इज अ कॉम्पॅक्ट इन साईज.
It does not produce sharp and rattling sound as rotating parts are in or less. Means it does not create any kind of a sound while engaging and disengaging the input and output shaft. The design provides the balance of clutch assembly in all operating conditions. That means this is a balanced clutch system. इथं आपला काय होतं, टोटल क्लचचा जो पार्ट होतो कंप्लीट होतो. सिम्पल तुम्हाला काय लक्षात ठेवायचं, डायग्राम लक्षात ठेवायची, त्याच्यावरून तुम्हाला कन्स्ट्रक्शन मीन्स दिस क्लच सिस्टम कन्सिस्ट ऑफ जे काय तुमचे पार्ट्स ते तुम्ही त्याच्यामध्ये लिहिणार. आणि वर्किंग तुम्हाला सांगितलं आहे, वर्किंग सिंगल प्लेट, मल्टी प्लेट आणि कोन क्लच वर्किंग सेम येईल. सेंट्रीफ्युगल क्लचचा सेंट्रीफ्युगल फोर्सवरती येईल आणि याच्यावरती पण तुमचा डायफ्रॅम क्लचचा पण वर्किंग सिंगल प्लेटसारखा तुम्ही लिहू शकता. लक्षात येतं. अशा प्रकारे आपला टोटल जो सिलेबस आहे कंप्लीट झालेला आहे आणि हा पण आपला टॉपिक इथं संपलेला आहे. लक्षात ठेवा. याच्यावरची मी असाइनमेंट्स वगैरे तुम्हाला नेक्स्ट लेक्चरला प्रोव्हाइड करतो. थँक्यू.